लातूरमधील शेतकऱ्यांना दिवाळी आधी मदत मिळणं अवघड दिसतंय। महसूल कृषी विभागाच्या वादामध्ये प्रक्रिया अडकल्याचंही कळतंय। वादामुळे पंचनामा प्रक्रिया थांबवण्यात आलेली आहे, त्यामुळे बळीराजा चिंतेमध्ये सापडलाय। जिल्हाधिकाऱ्यांसोबतच्या बैठकीनंतरही तोडगा निघाला नाहीये। सरकारनंच तोडगा काढावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे। लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत मिळणं आता अधिकच कठीण दिसतंय, कारण महसूल आणि कृषी विभागातील वादामुळे पंचनामा प्रक्रिया थांबलेली आहे। पूर्वी सहाय्यक कृषी अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी आणि ग्रामविकास अधिकारी मिळून पंचनामे करत होते, पण जिल्हा प्रशासनानं अचानक प्रक्रिया बदलल्यानं हा गोंधळ सुरू झालेला आहे। जिल्हाधिकाऱ्यांनी तोडगा काढण्यासाठी बैठक घेतली खरी, पण तोडगा निघाला नसल्याचं सांगण्यात आलेलं आहे। त्यामुळे सरकारची मदत ही आता शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मिळणं कठीण झालेलं आहे। आता यात राज्य सरकारनं हस्तक्षेप करून हा तोडगा काढून शेतकऱ्यांचं नुकसान झालेले पंचनामे करावेत अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते।